नमस्कार मैत्रिणींनो, पूजा रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना आमच्या परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा। तुम्हाला फोटोमध्ये बघताच कळलं असेल की आज मी बाळकृष्णाचा सुंठवडा रेसिपी तुम्हाला करून दाखवणार आहे। तर मैत्रिणींनो, रात्री 12 वाजता बाळकृष्ण जन्मले त्यावेळेला हा सुंठवडा वाटला होता। तर तेव्हापासून तर आत्तापर्यंत आपण कृष्णाष्टमी हा उपवास करतो आणि रात्री 12 वाजता हा सुंठवडा खाऊन आपला उपवास सोडत असतो। चला तर मग हा सुंठवडा मी कसा बनवलेला आहे, अगदी चवदार, साधा, सोपा आणि करण्याची थोडीशी वेगळी पद्धत। तर पहिल्यांदा आपण सुंठवड्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहून घेऊ। अर्धी वाटी साखर, खोबऱ्याचे तुकडे, 1 वाटी खारीक, डिंक, काजू, मनुके, बदाम, थोडासा ओवा, खडी साखर, 1 इंचीचा सुंठेचा तुकडा आणि 3 वेलची, तीळ आणि खसखस। तर हे काही प्रमाण नाही, मी अंदाजेच घेतलेला आहे। फक्त खारीक खोबर 1 वाटी घेतलंय। आता आपल्याला हे सर्व जिन्नस भाजून घ्यायचेत आणि सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे खारीक, खोबर, बदाम, काजू हे थोडंसं नमसर होतं, त्यामुळे भाजून घेतलं तर एकदम चवदारही होतं आणि आपल्याला दळायला सोपं जातं। तर सुरुवातीला मी खारीक भाजून घेतली आणि त्यानंतर आता खोबऱ्याचे तुकडे, बदाम आणि काजू एकत्रच भाजून घ्यायचे आणि जास्तही भाजायचे नाही, एकदम नॉर्मल असं मंद आचेवरती। त्यानंतर खसखस, तीळ दोन्ही मी एकत्रच भाजून घेते। मस्त खरपूस भाजून घ्यायचं, जास्त लालही होऊ द्यायचं नाही। आणि डिंक, बरेच जण डिंक हा तुपामध्ये किंवा शेंगदाण्याच्या तेलामध्ये तळून टाकतात। तर वेलची सुद्धा मी भाजून घेते, कारण वेलची प्रत्येक वेळेला जरी आपण भाजली तर ती वाटायला एकदम सोपी जाते। मधले जे वेलचीचे दाणे आहेत ते एकदम कडक असे मस्त होतात आणि पटकन भाजते। आणि ओवा सुद्धा मी थोडासा गरम केलेला आहे। आता साखर दळून घ्यायची आणि हे पहा, खारकामधल्या मी बिया सुद्धा काढून घेतल्यात। तर सुरुवातीला मी खारीक आणि खोबर दळून घेते। तर हे पहा, अशा प्रकारे मी दळून घेतले, जास्त बारीक नाही आणि जास्त जाडसर पण नाही, मध्यम असं मस्त दळून घेतले। त्यानंतर साखर आपल्या गोडाच्या आवडीनुसार घ्यायची, म्हणजे एवढ्या प्रमाणाला ही अर्धी वाटीपेक्षा किंचितशी जास्त आहे, 1 वाटी घेतली तरी चालेल। आता तीळ आणि खसखस, त्यानंतर सुंठ आणि ओवा आणि वेलची पूड ही मी साखरेत जाडसर वाटून घेतली होती, ती सुद्धा मी परत दळून घेते आणि त्यानंतर डिंक। तर आता हे सर्व आपलं एकदम बारीक असं मस्त दळून झालेलं आहे। तर सगळ्यात शेवटी काजू आणि बदाम जाडसर मी वाटून घेतलेत। हे पहा, खडी साखर आणि साखरेमधले वेगवेगळे गुणधर्म असल्यामुळे खडी साखर पण आपल्याला यामध्ये टाकायची आहे। आता हे मिसळून झालेलं आहे, पण त्या अगोदर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं सेंधव मीठ टाकायचं आहे, म्हणजे फक्त 1 चुटकीभर असं। उपवासाचं मीठ आहे म्हणून, आणि आपलं मीठ टाकलं तरी चालेल। आता हे एकदम भारी असं आपण चांगलं मिसळून घेऊया। तर या पद्धतीने एवढ्या प्रमाणाचं तुम्ही घरी नक्कीच करून पहा। तर आता आपला महाप्रसाद हा सुंठवडा तयार आहे। वरून मी तुळशीचं पान ठेवलेलं आहे, म्हणजे आपला हा प्रसाद पवित्र होतो। याच महाप्रसादाला म्हणून नाही तर कोणताही नैवेद्य असो किंवा प्रसाद असो, प्रत्येक वेळेला हे तुळशीचं पान ठेवलंच पाहिजे। तर मैत्रिणींनो, माझ्या या पद्धतीचा या जन्माष्टमीला हा सुंठवडा नक्कीच करून पहा आणि आवडल्यानंतर पुढे खूप खूप शेअर करा। आणि एरवीसुद्धा आपण आपल्या मुलांना खाण्यासाठी हा महाप्रसाद करू शकतो, आणि एरवी जरी केला तर आपल्या बाळकृष्णाला नक्कीच आवडेल। धन्यवाद।